महाड तालुक्यातील शिरगाव आदिवासी महाड शहरापासून हकेच्या अंतरावर असून शिरगाव आदिवासी वाडी येथील चंद्रकांत पांडू वाघमारे यांचे घर अतिवृष्टीमुळे सोमवार दिनांक 21/6/2021 रोजी रात्री 10 वाजता कोसळले. यावेळी विजय मुकणे, लता मुकणे, आरती मुकणे, शांती मुकणे व पांडुरंग वाघमारे हे कुटुंब त्यात कोसळलेल्या घरात अडकलेले होते. ही घटना झाली त्यावेळी घटनास्थळी ग्रामस्थ व शिरगाव मधील मुलांनी धाव घेतली. अडकलेल्या सर्व कुटुंबाला सुखरूप बाहेर काढले. जीवितहानी टळली. कोणतीही मोठी दुखापत झाली नाही. सदर घरकुल 25 वर्षापूर्वीचे असून दुरुस्तीसाठी या आदिवासी गरीब समाजाकडे पैसा नसल्याने आज ही परिस्थिती झाली आहे. मासेमारी करून आपले पोट भरित आहेत. शासनाने या गरीब कुटुंबाला घर बांधण्यासाठी आर्थिक मदत करावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. घरकुराला 25 वर्ष झालेलं होतं. रात्रीच्या समामध्ये हा घरकूर मोडून पडला आमच्यावरती. त्या परिषदेमध्ये आम्ही सर्व जखमी हालत ना थोडं थोडं बाहेर निघाली. पोरं बिला पोरांनी असं बाहेर काढलं तेव्हा आम्ही बाहेर निघाली. काही पण भांडी नाही, तांदूळ राशन बिशन सर्व आमचा हा झाला. कपडे बपडे असं पोवायला काय नाही, सर्व आमच्यावरती मोडून पडला होता. काहीच नाही राहिलं त्याने मध्ये सरकारने आम्हाला काहीतरी आमची परिस्थिती करायची. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी रायगड न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.